ए फॉर आपल्या कोकणातलं वयो, पण मुंबईत राहणारच वयो. बी फॉर बिल्डिंग मधलं वयो. सी फॉर चाळीत राहणार नको. डी फॉर डोंबिवलीतलो असा. हो पण डी फॉर डोंबिवली पण मुंबईतच इला. ई फॉर इस्टेट किती? एफ फॉर फोंड्याक जमीन हा. जी फॉर गव्हर्नमेंट जॉब वाला वयो. एच फॉर हुंडो मागणार नको. आय फॉर ऐकून घेणार वयो. जे फॉर जा बनवशीता घेणार वयो. के फॉर किलेश करणार नको. रे कप्रवा. एल फॉर लग्नाचा खर्च अर्ध अर्ध. एम फॉर मानपानाचं रुसू फुगो नको. नाहीतर एन फॉर निंदाना लसती आमची होता. ओ फॉर ओळख काढा पोराची. बी फॉर प्रेमा बिमाची लफडी नाही येत ना. क्यू फॉर क्वेश्चन बरोबर हा. मगे आर फॉर रस्त्यावर पडला नाही माझा पॉर. एस फॉर सेपरेट व्हाय सगळा. टी फॉर टॉयलेट बाथरूम घरात व्हाया. यू फॉर उन्हात अनात फिरूची सवय नाही ना तिका फोर व्हीलर होईल. नाहीतर वी फॉर वाटोळा लावतालच माझ्या पोराचा. डब्ल्यू फॉर वेटिंग मध्ये बरीच स्थळं असत, पण तुम्ही चांगले दिसलात म्हणून तुमच्याकडे येलो. नाहीतर एक्स फॉर वाय फॉर एवढ्या तुमच्या अपेक्षा. मग मुलीचं शिक्षण किती? आणि ती कामाक खय जाता. झेड फॉर झाला तुमचा सुरू. नको अहो पण